नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण मालवणी पद्धतीची वालाच्या भाजीची रेसिपी पाहणार आहोत। तर चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी इथे मी मोड आलेले पावटे घेतले आहेत। त्यानंतर इथे कढीपत्ता, बारीक कापलेला कांदा, हळद, लाल तिखट, गरम मसाला, मीठ, कोकम, बारीक कापलेला टोमॅटो। त्यानंतर इथे मी गॅसवरती पातेलं तापत ठेवलेलं होतं। आता ह्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात। तेल टाकल्यानंतर आता ह्यात आपण कढीपत्ता टाकूयात आणि आता ह्याचबरोबर बारीक कापलेला कांदा पण टाकून घ्यायचा आहे आपल्याला। ह्यानंतर ह्या कांद्याला चांगला लाल रंग येईपर्यंत परतून घेणार आहे मी। बघा कसं छानपैकी रंग पण आलेला आहे। आता ह्यामध्ये हिंग, लाल तिखट, हळद, गरम मसाला, आता हे मसाले थोडंसं परतून घेऊयात। त्यानंतर ह्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो टाकून घेऊयात आणि ह्यानंतर ह्या मसाल्यांमध्ये टोमॅटोला मिक्स करून घेऊयात। त्यानंतर ह्यामध्ये मोड आलेले पावटे टाकून घेऊ आणि आता मी या मसाल्यांमध्ये चांगले पावटे मिक्स करून घेते। मिक्स करून झाल्यानंतर आता ह्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे। मीठ टाकल्यानंतर आता हे आपण परत ढवळून घेऊयात। त्यानंतर ह्या भाजीमध्ये आपल्याला हवं जेवढं पाणी टाकायचं आहे, जास्त पण पाणी टाकायचं नाही आहे, कारण जास्त पाणी टाकल्याने भाजी जास्त पातळ होईल। त्यामुळे आपल्याला जेवढी भाजी हवी आहे त्या अंदाजाने आपल्याला पाणी टाकायचं आहे। पाणी टाकल्यानंतर आता ह्यावरती आपण झाकण ठेवून देऊयात। तर आता आपण झाकण उघडून पाहूयात की आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे की नाही ते। तर इथे आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली दिसते आहे। त्यानंतर यामध्ये टाकूयात मालवणी कोकम। कोकम टाकल्यानंतर भाजी थोडीशी ढवळून घेऊयात आणि त्यानंतर परत ह्यावरती झाकण ठेवून देऊयात आपली भाजी चांगली शिजण्यासाठी। तर आता आपण झाकण उघडून पाहूयात की आपली भाजी शिजली आहे की नाही ते। तर आता मी इथे चेक करून पाहते। हे बघा, मी इथे चेक करून सुद्धा पाहिलेलं आहे, आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे। त्यानंतर ह्यामध्ये मालवणी पद्धतीचं ओल्या खोबऱ्याचं वाटप टाकून घेऊयात। जर तुम्हाला ह्या वाटपाची रेसिपी पाहायची असेल तर आम्हाला कमेंटमधून नक्कीच कळवा, तसं आम्ही तुम्हाला व्हिडिओ त्याचा शेअर करू। वाटप टाकल्यानंतर आता आपण ढवळून घेऊयात। ढवळून झाल्यानंतर आपल्या भाजीला सुद्धा उकळी छान आलेली आहे। उकळी आल्यानंतर आता मी याचा गॅस बंद करते आणि ही भाजी सर्व करायला घेते। तर मित्रांनो, या पद्धतीची भाजी तुम्ही जेवणाबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता। मालवणी पद्धतीची ही रेसिपी तुम्ही घरी बनवून जरूर ट्राय करून बघा। कशी झाले हे आम्हाला कमेंटमधून नक्कीच कळवा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।